बातमी आहे खंडग्रास ग्रहणासंदर्भात. ग्रहण सुटले देवळे उघडली. ग्रहण काळानंतर देवाची स्नानाने शुद्धीकरण. देवदर्शनासाठी भक्तांची वर्दळ. ग्रहण सुटले देवळे उघडली. ग्रहण काळानंतर देवाची स्नानाने शुद्धी. देवदर्शनासाठी भक्तांची वर्दळ. ग्रहण सुटल्यानंतर बंद असलेली देवळं उघडली आहेत. ग्रहण काळानंतर देवाची स्नानाने शुद्धी. देवदर्शनासाठी भक्तांची वर्दळ झालेली ही पाहायला मिळते. खंडग्रास ग्रहण सुटल्यानंतर देवळे पुन्हा उघडली आहेत. ग्रहण काळानंतर देवाची स्नानाने शुद्धी. देवदर्शनासाठी भक्तांची वर्दळ झालेली ही पाहायला मिळते. खंडग्रास ग्रहण संपलेला आहे आणि त्यानंतर बंद असलेली मंदिरं पुन्हा उघडली आहेत. ग्रहण काळानंतर देवाची स्नानाने शुद्धी करण्यात आलेली आहे. देवदर्शनासाठी भक्तांची वर्दळ पाहायला मिळते. खंडग्रास ग्रहण सुटलेला आहे. या ग्रहणामध्ये मंदिरं बंद होती, मात्र आता ही मंदिरं पुन्हा उघडण्यात आलेली आहेत. ग्रहण काळानंतर देवाची स्नानाने शुद्धी. देव उघडल्यानंतर दगडूशेठ मंदिरातून आढावा घेतला आहे आमच्या पुण्याच्या प्रतिनिधी प्रतीक्षा पारखी यांनी, पाहुयात. ग्रहण आज पुण्यामध्ये खंडग्रास ग्रहण होतं. खंडग्रास म्हणजे सूर्याचा काहीच भागाला ग्रहण लागलं होतं आणि त्यानंतर त्याच्यासाठी ग्रहणामध्ये ग्रहण काळामध्ये दगडूशेठ हलवाई मंदिर हे पूर्णपणे बंद करण्यात आलं होतं आणि त्यानंतर आता हे मंदिर सुरू करण्यात आलेलं आहे. ग्रहण काळ संपलेला आहे, सगळा वेद सगळा संपलेला आहे आणि त्यानंतर आता दगडूशेठ हलवाई मंदिरात भक्तांची आपल्याला गर्दी बघायला मिळत आहे. सर्वांसाठी सगळ्यांना दर्शनासाठी हे मंदिर सुरू करण्यात आलं आहे. आपण जर बघू शकत असाल तर सर्वांनी एक प्रकारची गर्दी केलेली आहे दगडूशेठ हलवाई मंदिरामध्ये. सर्व भक्त इथे दगडूशेठ हलवाई मंदिरामध्ये बाप्पाचं दर्शन घ्यायला आलेलं आहे. ग्रहण काल संपलेला आहे. 4:51 ग्रहण सुरू झालं होतं आणि 6:06 हे ग्रहण संपलं होतं. त्याच्यामुळे आता दगडूशेठ हलवाई मंदिर हे ग्रहण कालातून आता बाहेर पडलेलं आहे आणि त्यांनी मंदिर सर्वांसाठी सुरू केलेलं आहे. आपण बघत असाल तर सर्व भक्तगण इथे बसलेले आहेत आणि सर्वजण दर्शनाची वाट बघत आहे. काही वेळातच श्रींची आरती सुरू होईल आणि त्यानंतर सर्वांसाठी दर्शन रांग पुन्हा नेहमीप्रमाणे सुरू होईल. तर अशा प्रकारे ग्रहण कालानंतर गणपती बाप्पाचं